अणुऊर्जा प्रकल्पाच्या 5व्या आणि 6व्या युनिटचे काम जोरात सुरू. कैद्याकडे विचा लागला महाकाय यंत्र. कारवार तालुक्यातल्या कैगा अणुऊर्जा प्रकल्पाच्या 5व्या आणि 6व्या युनिटचे बांधकाम जोरात सुरू असून यासाठी आवश्यक असलेल्या मोठ्या आकाराच्या यंत्रसामुग्रीचा एक भाग घेऊन विचे एक महाकाय मालवाहू वाहन कारवार शहरात दाखल झाले. सामान्य बसपेक्षा उंच आणि अतिशय जड असलेल्या या यंत्रात पळवून नागरिक आणि वाहन चालक आश्चर्यचकित झाले. सगळ्याले लक्ष या यंत्रान वेधून घेतले. कैगातल्या नव्या युनिटच्या बांधकामासाठी लागची बहुतांश सामग्री आणि यंत्रसामग्री कारवार कैगा रस्त्यानेच उयती असा. या महाकाय यंत्राक वाहतुकीसाठी सोपी जावचे खातीर शहरातल्या न्यायालयालागी रस्त्याचेर झुकिल्ल्या झाडांची फांदी कापून साफ केले. शहरातल्या सुभाष चौकालागी हे वाहन थांबिले. कसली बी दुर्घटना जाऊ जायना म्हण पोलीस घटनास्थळावर उभी राहून वाहतूक नियंत्रित करताले. कारवार ते कैगा मार्ग अरुंद असून रस्त्यालगत जायत्या जाग्यार झाडां विद्युत तारा आसात. याशिवाय कमकुवत पूल आसात. ह्या कारणान या मोठ्या आकाराच्या यंत्राचे सुरक्षितपणे वहन करचे हे अधिकाऱ्यासाठी आव्हानात्मक जाते असा. यंत्राच्या उंचीनुसार मार्ग सुरक्षित असा की ना हेची पहिली तपासणी करणं, मार्ग मोकळो असा अशी माहिती जाल्यानंतर फुडें वाहन व्हरती आसात. या अरुंद रस्त्यावेल्यान हो महाकाय यंत्र कसो व्हरतलो याबाबत स्थानिकांमध्ये उत्सुकता आणि चर्चा सुरू असा. ठीक है दुकान तक गाड़ी एकदम रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध आसा.
पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मेळटा. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. अंकोला तालुक्यातल्या भाविकेरी गावात नाल्लाच्या झाडाच्या पोकळीत निपून आशिल्लो एक मोठो सर्पाचो सुरक्षीत बचाव केल्ली घटना घडली. बागेत आशिल्ल्या नाल्लाच्या झाडाच्या भितर सर्प निपून बसून फणो काढणं फुसफुस करते आशिल्ल्याचे पळोवन बागेचे मालक भिवून गेले. तात्काळ तेमी सर्पतज्ञ गगन नाईक हेमका खबर दिली. खबर मेळताच गगन नाईक ताबडतोब घटनास्थळार पावन आवश्यक खबरदारी घेऊन सर्पाक कसली इजा न करता सुरक्षितपणे धरून लागींच्या रानात सोडले. ಹಲೋ ಹಾ ದೋಸ್ತ ಎಲ್ಲಿ ಬತ್ತೆ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಸಿಗುದಿಲ್ಲ. ಇಲ್ಲ ನೀನ್ ಹಿಂಗೆ ಮೇಲಿಂದ ಬರ್ತೆ. ಎಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಬರ್ತಿ? ಈಗ ಬಿಡ್ತಿ? ಹಾ ನಂಗೆ ಫೋನ್ ಮಾಡು ಬಿಡ್ಬೇಕಾದ್ರೆ. ನಾ ಅಲ್ಲಿ ರೋಡಿಗೆ ಒಂದು ಬಂದಿರ್ತೆ. शृंगेरी जगद्गुरूंचो गुरुवंदन कार्यक्रम उत्साहात साजरो. कारवार अनादी काळापासून जगासाठी सनातन धर्म हो आधार असा. ज्या व्यक्ती किंवा वस्तूमुळे आमकां शाश्वतता मेळटा तेमकांच खरो आधार म्हणटात अशें शृंगेरीचे जगद्गुरू श्री विदुशेखर स्वामीजी हेमी सांगले. शहरातल्या मालादेवी मैदानात भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हिमी आयोजित केलेल्या गुरुवंदन कार्यक्रमात तेमी आशीर्वचन दिले. श्री स्वामीजी सांगले की हिंदू धर्म होच सनातन धर्म असा. सनातन धर्म अनादी काळापासून चालू असा. आपल्या इच्छेनुसार सनातन धर्माची रचना करूक जायना असे तेमी स्पष्ट केले. शृंगेरी श्री शारदा पीठाचे जगद्गुरू श्री विदुशेखर स्वामीजी फाटल्या 2 दिवसांच्यान कारवार दौऱ्याचेर असून वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी जाते आसात. तेमगेल्या उपस्थितीन कारवारात भक्तीचे वातावरण तयार झाले असा. बुधवार दिवसाक मालादेवी मैदानात श्रीमती रुपाली संतोष नाईक हिमी आयोजित केल्लो गुरुवंदन कार्यक्रम जणू देवभूमी पृथ्वीचेर अवतरल्यासारखे भास जातालो. श्रीमती रुपाली संतोष नाईक आणि तेमगेल्या कुटुंबियान परबत नाईक, रेखा नाईक हिमी गुरुवंदना अर्पण केली. उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती श्रीमती MG उमा हिमी मंचाचेर उपस्थित आशिल्ले. रवी शेट्टी हिमी स्वागत करून प्रास्ताविक भाषण दिले. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधांनी सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली.
मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करात. महाबळेश्वर सैल कोंकणी साहित्यातलो एक रत्न. तांचो जन्म 4 ऑगस्ट 1943 दिसा कुळवाडी अर्थात कोंकण मराठा घराब्यात जालो. त्यांचे बापूय भारतीय फौजेत कार्यरत आशिल्ले. ल्हानपणांतूच बापूय गेल्ल्यान शाळा सोडून शेतकाम करचे पडले. मागीर ते पळय वचून भारतीय फौजेत भरती जाले. फौजेतल्या अवर्णनीय कामगिरी नंतर निवृत्त जावन पोस्ट खात्यात काम करताना ते साहित्यातल्यान आपली आवयभास कोंकणीची सेवा करूंक लागले. साहित्य क्षेत्रात तांकां खूब पुरस्कार फावो जालात. तरंगा या पुस्तका खातीर साहित्य अकादमी पुरस्कार, हावटण या पुस्तका खातीर सरस्वती सन्मान, केओम्पू हो राष्ट्रीय पुरस्कार असे जायते पुरस्कार तांकां फावो जालात. मराठी, कन्नड, इंग्लिश, हिंदी अशा साबार भासांनी तांची पुस्तकां अनुवाद जालात. अशा या साहित्यकारालो आयतार तारीख 19/4/2026 शेजेबाग माजाळी कारवार हांगा सकाळी 8 वाजता सहस्त्रचंद्र दर्शन म्हणल्यार आध्यात्मिक कार्यावळ, तशेंच सकाळी 11:45 भोवमान आणि साहित्य दर्शन कार्यक्रम जातलो. या कार्यक्रमात मुखेल सोयर म्हण ज्ञानपीठ विजेते दामोदर मावजो उपस्थित रावतले. तशेंच केंद्रीय साहित्य अकादमी पुरस्कार विजेते आणि नामनेचे उद्योजक दत्ता दामोदर नाईक हेमी उपस्थित रावतले. मुखेल उलोवपी डॉक्टर पूर्णानंद च्यारी आणि कार्यक्रमाचे बीज भाषण प्राचार्य विनोद पवार करतले. तुमका माये मोगाचे आपोवणे दिता. तुम्ही मुद्दाम येवचे. सैल मामाले भाचे बाबूराव नारायण नायक, पांडुरंग शंकर नायक आणि प्रकाश विश्वनाथ राणे. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.